श्री मंजुनाथ श्याम नाईक हेमी भारतीय भूसेनेत सतत 19 वर्ष आपली देशसेवा करून आज सेवानिवृत्त जावन आपलो स्वग्राम जावन आशिल्लो येल्लापूर तालुकाच्या तेलंगाना हांगा वापस येयले। जम्मू काश्मीर, श्रीनगर, मध्य प्रदेश, आसाम अशे देशाच्या अलग अलग भागात देशसेवा केल्ले श्री मंजुनाथ श्याम नाईक हवालदार रँकाचेर सेवानिवृत्त जाले। तेमगेले सेवानिवृत्त जीवन सुखमय जाऊ आणि तेमी समाजसेवे मार्फत आपली देशसेवा निरंतर दवरू अशी अपेक्षा करतेत। तेमगेले सेवानिवृत्त जीवनाक शुभेच्छा दिला। शुभेच्छा दिवचे आई सुलोचना श्याम नाईक, धर्मपत्नी नवीना मंजुनाथ नाईक, कुटुंब आणि ग्रामस्थ तेलंगार येल्लापूर।